नमस्कार. तुमचं स्वागत आहे मामाई रेसिपीमध्ये. आजचा आपला मेनू आहे तिसऱ्याचं सुकं. या रेसिपीकरता मेन इन्ग्रेडियंट जो आहे तो आपला आहे तिसरे. हे तिसरे कसे साफ करायचं याचा व्हिडिओ मी बनवला आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, ती तुम्ही बघू शकता. या रेसिपीमध्ये तुम्ही नारळाचं तेल पण वापरू शकता, समज तुम्हाला त्याचा फ्लेवर आवडत असेल तर. पण आत्ता मी वापरते आहे रिफाईन ऑइल, जी आहे 1 टेबलस्पून. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, जे तुम्ही क्रश करून घ्यायचे आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरलेल्या. 2 मध्यम आकाराचे कांदे. 1 मोठा टोमॅटो. 4 टेबलस्पून ओलं खोबरं. अर्धा चमचा हळद आणि 2 ते 2.5 चमचे गरम मसाला. चवीप्रमाणे मीठ. बारीक चिरलेली कोथिंबीर. कांद्याचे केलेले रिंग्स आणि लिंबू सजावटीकरता आणि पाणी शिजवण्याकरता. चला तर मग रेसिपी करायला सुरू करूया. पॅन ठेवून घेऊया गॅसवर आणि ते गरम करून घेऊया. पॅन गरम झालं की त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल थोडंसं गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण टाका. लसूण आपल्याला हलकी परतून घ्यायची आहे, त्याला ब्राऊन नाही करायचं आहे. लसणीचा कच्चा वास जायला पाहिजे तोपर्यंत तुम्ही परतून घ्या. त्याच्यानंतर चिरलेला कांदा आणि मिरची टाकून द्या. कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्या. कांदा मऊ झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाका. या रेसिपीमध्ये मी टोमॅटो वापरला आहे, तुम्ही त्याच्याऐवजी चिंच पण वापरू शकता. तुम्ही चिंच घालत असाल तर ते आत्ता नाही ॲड करायचं. तिसरे शिजून जेव्हा तुम्ही खोबरं घालणार त्याच्या आधी चिंच टाकायची आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. आता याच्यामध्ये आपण तिसरे ॲड करून घेऊया. नंतर हळद टाकूया. चांगलं मिक्स करून घेऊया. जास्त हलवायचं नाही आहे. आता याच्यात आपण पाणी टाकून देऊया. अंदाजे तुम्हाला अर्धा कप पाणी लागेल हे तिसरे शिजवायला. पॅनला झाकण लावून हे आता 5 ते 7 मिनटं शिजू देऊया आपण. पाच ते 7 मिनटं झाली आहे, तिसरे शिजत आहेत. आता हे आपण ओपन करूया. याच्यामध्ये खोबरं टाकून देऊया, थोडं हलकं मिक्स करूया आणि त्याच्यामध्ये नंतर आपण गरम मसाला टाकून देऊया.
आता आपण शेवटी मीठ ॲड करूया. हे आपल्या चवीनुसार असेल ते आपण टाकून देऊया आणि थोडंसं मिक्स करून हे झाकण लावून अजून 2 ते 3 मिनटं एक वाफ येऊ देऊया. आपले तिसरे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावर थोडंसं कोथिंबीर टाकूया. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर नका टाकू. तिसरे रेडी झाले. आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडं गार्निशिंग करूया. तिसऱ्याचं सुकं तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, स्टीम राईसबरोबर पण खाऊ शकता, त्याच्यावर काही मच्छीची कढी असेल तर. पण अजून एक म्हणजे हे एक मस्त स्टार्टर आयटम आहे. ज्यांना नॉनव्हेज आवडतात त्यांच्याकरता तर ही ट्रीट आहे, नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मामा आई रेसिपीजला. नमस्कार.